ही मी केलेली कविता नाही. मला आवडली म्हणून मी बोलते. मला माहिती नाही कुणाची आहे ती. थोडी नकळत दुखावले तुला तर मी, नकळत दुखावले तुला तर मी, मला माफ करशील ना. ओघळलेले अश्रू माझे, ओघळलेले अश्रू माझे, अलगद टिपून घेशील ना. शब्दात नाही सांगता येणार, शब्दात नाही सांगता येणार, डोळ्यांनी समजून घेशील ना. अस्वस्थ होईन मी, अस्वस्थ होईन मी जेव्हा, धीर मला देशील ना. चुकते मी, चुकते मी असे वाटले तर, चुकते मी असे वाटले तर, हक्काने मला सांगशील ना. हरवली मी, हरवली मी कधी तर, हरवली मी कधी तर, सावरून मला घेशील ना. कितीही भांडलो, कितीही भांडलो आपण तरी, कितीही भांडलो आपण तरी, समोर आल्यावर, समोर आल्यावर सारे विसरून जाशील ना. मी आता विसरणे शक्य नाही, मी आता विसरणे शक्य नाही, तू मला लक्षात ठेवशील ना.